नमस्कार, मी आज चिकनचा रस्सा बनवते। त्यासाठी अगोदर आपण 1/2 किलो मी चिकन घेतलेलं आहे, त्याच्यानंतर एक कांदा चिरलेला आहे उभा, आणि सुक्कं खोबरं, लसूण, आलं, एक मिरची, तेजपत्र, हिरवी इलायची, त्याच्यानंतर काळी मिरी, दालचिनी, लवंग आणि टोमॅटो घेतलेला आहे, आणि मध्ये मी खसखस घेतलेली। तर अगोदर आपण सुकं खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि मिरची हे एवढे जिनस आपण अगोदर पहिला भाजून व्यवस्थित त्याची पेस्ट करून घेणार, आणि हा सुका मसाला हा नंतर वापरायचा। तर करूया आपण सुरुवात। त्याच्यानंतर 1/2 किलो चिकन आहे, त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि हळद टाकून मिक्स करून मॅरिनेट करून करायला ठेवूया। मी आता एक एक करून मसाले भाजून घेते। पण थोडंसं तेल टाकलं, तेलामध्ये इलायची, काळी मिरी, लवंग हे अगोदर भाजून घेतलं। भाजून झालं, काढून घेतलं। त्याच्यानंतर आपण सुकं खोबरं, सुकं खोबरं भाजून घेऊया। सुकं खोबरं भाजून झालं आपण ते काढून घेऊया। त्याच्यानंतर आपण कांदा, लसूण आणि अद्रक भाजून घेऊया। कांदा लसूण झाले, आपण आता टोमॅटो टाकू। आता आपण भाजलेलं खोबरं, कांदा, लसूण, टोमॅटो हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून पेस्ट करून घेऊ। कांदा, लसूण हे सर्व आपलं भाजून झालेलं आहे, आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करू। चिकनचा रस्सा बनवायला सुरुवात करते। 1 टेबलस्पून तेल घेते मी। त्याच्यानंतर तेल गरम झालं की 2 तेजपत्ते आपण जरा भाजून घेतो। तेजपत्ते झाले की मसाला आपण वाटलेला तो टाकून परतून घेऊया। लालसर होईपर्यंत वाढवून मसाला भाजून झालेला आहे। आता मी 1/2 टीस्पून हळद, 1 चमचा तिखट आणि मॅरिनेट केलेलं चिकन आपण मिक्स करतो।
मिक्स झालं की त्यामध्ये मी एक ग्लास पाणी, जसं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तसं त्याच्यानुसार पाणी टाकून मिक्स करून घेते. अजून अर्धा ग्लास पाणी टाकते. चवीनुसार मीठ, ते उकळी येईपर्यंत, चिकन शिजेपर्यंत मी झाकून ठेवते. चिकन रस्सा तयार आहे. आपण गार्निश करू घेऊ. सजावटीसाठी थोडी कोथिंबीर टाकली. तयार आहे चिकन रस्सा.